मुंबईतल्या 227 पैकी केवळ 13 प्रभाग हे एससीसाठी आरक्षित आहेत। मुंबईच्या तुलनेमध्ये लहान शहरांमध्ये एससी प्रभागांची संख्या ही अधिक आहे। मुंबईमध्ये एससी प्रभाग संख्या कमी असल्याने वादाची शक्यता आहे। त्या संख्येबाबत चर्चेसाठी आता 10 जूनला बैठक होणार आहे। अनुसूचित जाती जमाती आयोगाची ही बैठक होणार आहे। मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी राजकीय पक्षांची आता लगबग सुरू झाली आहे। मोर्चेबांधणी सुरू झाली आणि त्यानुसार आता इच्छुक उमेदवार आपापल्या प्रभागांमध्ये सक्रिय झालेले असले तरी मुंबई महापालिकेचे 227 पैकी केवळ 13 प्रभाग हे अनुसूचित जातींसाठी आरक्षित ठेवण्यात आलेले आहेत। मुंबई महापालिकेच्या तुलनेमध्ये लहान असलेल्या राज्यातल्या अन्य काही महापालिकांनी अनुसूचित जातींसाठी प्रभागांची संख्या ही अधिक ठेवलेली आहे। दरम्यान या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आता 10 जूनला मुंबईमध्ये अनुसूचित जाती जमाती आयोगाने बैठक आयोजित केलेली आहे।